झी 24 तास एक पाऊल पुढे। दादासाहेब फाळके यांनी सिनेमाची निर्मिती केल्यामुळे एका अवाढव्य व्यवसायाची सुरुवात मराठी मातीत झाली। सुरुवातीला पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक आणि तद्दन व्यावसायिक असा प्रवास मराठी सिनेमानं केला। आर्थिक संकटावर मात करून जिद्द आणि चिकाटीनं धुंडीराज गोविंद फाळके अर्थात दादासाहेब फाळके या जादूगारानं पहिला चित्रपट निर्माण केला। हा होता पहिला मूकपट। 3 मे 1913 साली पहिल्यांदा फाळक्यांचा हरिश्चंद्र पडद्यावर झळकला। त्यानंतर अनेक मूकपटांची निर्मिती मराठीत झाली। 1929 साली मराठी सिनेमाची प्रभात खऱ्या अर्थानं झाली। प्रभात फिल्म कंपनीची स्थापना होऊन चित्रपटाच्या निर्मितीला सुरुवात झाली। मात्र पहिला मराठी बोलपट अयोध्येचा राजा 1932 साली झळकला। व्ही शांताराम यांनी या सिनेमाची निर्मिती केली आणि मग मराठी सिनेमाच्या जडणघडणीचा काळ सुरू झाला। बापूराव पेंटर, भालजी पेंढारकर आणि व्ही शांताराम या त्रयींनी वेगवेगळ्या विषयांवरच्या चित्रपटांची मेजवानी प्रेक्षकांना द्यायला सुरुवात केली। कुंकू हा त्यांचा सिनेमा भारतभर गाजला। ते पहा, त्या चित्रात सुद्धा सीतेने कुंकू लावलंय, रुक्मिणीने लावलंय, कशासाठी बरं ते? माणूस मधून एक वेश्या आणि पोलीस यांची कथा पडद्यावर रेखाटली। पुन्हा सापडली याद राख का? डांबा ना कोठडे, जाव जाव नाहीतर बतायंगे। तर आंतरजातीय अंतरधर्मीय सलोख्याची कथा सांगणाऱ्या शेजारीतून सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न केला। वास्तववादी विषयांना हात घालून व्ही शांताराम यांनी धाडसी पाऊल उचललं आणि मराठी सिनेमा धाडसी बनवला। तर बाबूराव पेंटर यांनी सावकारी 5 सारख्या सिनेमांमधून सामाजिक समस्या मांडण्याचा प्रयत्न केला। या सिनेमांमध्ये कथेनुसार कला दिग्दर्शनही प्रगल्भ होत गेलं। तुकाराम या सिनेमाने तर लोकप्रियतेचा कळस गाठला। 1 वर्ष हा सिनेमा चालला। तसंच परदेशातही या सिनेमाचं कौतुक झालं। संत ज्ञानेश्वरनंही चांगलीच गर्दी खेचली। सिनेमातून निव्वळ करमणूक नाही तर त्यातून समाज प्रबोधनही होईल याची काळजी या काळातल्या दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी घेतली। माझी मंगळाई आहे तशी, तिच्या अंगाराचा गुण बरं काय माझ्या। आई मंगळाई, माझ्या पोराची सुखी ठेव ग बाई। भालजी पेंढारकरांसारखा दिग्दर्शक रमला तो भव्य दिव्य ऐतिहासिक पटांमध्ये। किती किती वाटतं मां साहेब की भगवान श्रीकृष्णाप्रमाणे हातात सुदर्शन चक्र घ्यावं आणि रणांगणात उतरावं। मोहित यांची मंजुळा, नेताजी पालकर, बहिरजी नाईक, मराठा तितुका मिळवावा अशा सिनेमांमधून त्यांनी शिवकालीन व्यक्तिरेखांची ओळख मोठ्या पडद्यावरून प्रेक्षकांना करून दिली। इतिहासाची पानं उलटताना भालजींनी आपला हातखंडा दाखवून दिला। त्यातूनच सुलोचना, चंद्रकांत, सूर्यकांत यांसारखे मराठी तारे उदयास आले। यावेळी होनाजी बाळाची आठवण करून देणारा अमर भोपाळे हा सिनेमाही खूप गाजला। झी 24 तास एक पाऊल पुढे।